सर्वांना हरे कृष्ण. आज आपण करतोय 12वा अध्याय भक्ती योग. मी प्रथम मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चला, प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना सर्वांनी साष्टांग नमस्कार करा. बरं, तुम्ही जिकडे बसलाय तिकडनंच नमस्कार करा. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहिली, खूप सोप्या शब्दात समजावून सांगितली, इस्कॉनच्या मंदिराची स्थापना केली, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. आणि त्याचप्रमाणे आपले मंदिर अध्यक्ष नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या सगळ्या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. आता चालू करूया का आपण? हो. भक्ती योग आजच्या अध्यायाचं नाव. आता किती छान दिसतायत ना श्री श्री राधा गोविंद. हो माताजी. आता आपण बघूया. मी स्क्रीन फुल स्क्रीन करते. फुल स्क्रीन दिसतंय ना आता तुम्हाला? हा. आता भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे भक्तीच्या 8 पायऱ्या आहेत. त्या कुठल्या पायऱ्या आहेत किंवा भक्ती आपण कशी केली पाहिजे? आता तुम्ही सर्वजण शाळेत जाता की नाही शाळेत तुम्ही? हा, मग प्रत्येकांच्या आवडी एकसारख्या असतात का? की असं असतं, कोणाला अभ्यास करायला खूप आवडतं, कोणाला ड्रॉइंग खूप आवडतं, कोणाला खेळायला खूप आवडतं, कोणाला गाणं म्हणायला खूप आवडतं, असं असतं ना तुमच्या क्लासमध्ये? की सगळ्यांना एकच गोष्ट आवडते, फक्त अभ्यास करायला? सांगा बरं मला. हो. काय आवडतं? वेगवेगळं आवडतं ना? कोणाला सुंदर चित्र काढायला आवडतात आणि मग ती लोक मोठी झाल्यानंतर आर्टिस्ट होतात. कोणाला अभ्यास करायला खूप आवडतो, मग ते मोठे झाल्यावर सायंटिस्ट होतात, रिसर्च करतात, नाही तर इंजिनियर, डॉक्टर, CA होतात. काही जणांना खूप सुंदर गाणं गायला येतं, मग ते गायक होतात. काही जणांना अगोदर लहानपणापासूनच नाटकात काम करायला वगैरे खूप आवडतं, मग ते मोठे झाल्यावर ते सिनेमामध्ये काम करतात. तर अशा वेगवेगळ्या आवडी असतात. मग कृष्णाला माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्या आवडी वेगवेगळ्या आहेत. मग
तो सांगतो तुम्हाला माझी भक्ती करायची असेल तर 9 तऱ्हेने करता येईल भक्ती. कसं? श्रवण करा म्हणजे ऐका तुम्ही. कोणाकडून ऐका? गुरुकडून ऐका. कीर्तन करा म्हणजे तुम्ही पेटी, तबला, तानपुरा घ्या आणि माझ्या नाव सुंदर गा. स्मरण म्हणजे आपण काय करतो? एका जागी बसून जप करतो. काही जणांना जप करायला आवडतो. तर काही जणांना कृष्णाचे जे कमल चरण आहेत त्यांची सेवा करायला आवडते. ती पण एक भक्ती आहे. अर्चनम म्हणजे मंदिरामध्ये आपण पूजा करतो, आरती करतो, त्याला अर्चनम म्हणतात. वंदनम म्हणजे देवाची स्तुती करायची. दास्यम म्हणजे आपण आपल्या प्रभूची कृष्णाची सेवा करायची. इकडे प्रभू रामचंद्र आणि हनुमान दाखवले होते. जर हनुमानाला विचारलं की तुझं नाव काय आहे, तर हनुमान एकच उत्तर देणार, माझं नाव रामदास आहे, कारण मी रामाचा दास आहे. हनुमान तू कुठे चाललायस? तो एकच उत्तर देणार, मी रामाची सेवा करायला चाललो आहे. तुम्ही कधीही हनुमानाला त्याचं नाव विचारलं तो म्हणणार नाही माझं नाव मारुती आहे, माझं नाव हनुमान आहे. तो म्हणेल माझं नाव रामदास आहे. आलं का लक्षात तुमच्या? त्याला त्याचे प्रभू खूप आवडतात. तर तो नेहमी त्यांच्या प्रभू रामचंद्रांची सेवा करतो. तो त्यांचा दास होतो आणि प्रभू रामचंद्र त्याचे स्वामी होतात. सख्यम म्हणजे ज्याप्रमाणे सखा म्हणजे मित्र आणि सख्यम म्हणजे मित्रता. अर्जुन आणि कृष्ण हे दोघही एकमेकांचे मित्र होते. तर मैत्रीच्या रूपाने त्याला कृष्ण खूप आवडायचा. म्हणून ही जी सेवा आपण भक्तीमध्ये करतो त्याला सख्यम म्हणतात. आणि आत्मनिवेदनम म्हणजे आपण गुरुच्या शरण जातो. गुरु जसं सांगतात त्याप्रमाणे आपण करतो आणि त्याप्रमाणे आपण त्यांचं सगळं ऐकतो. हे चैतन्य महाप्रभू आहेत. आणि वृंदावनचे जे 6 गोस्वामी होते त्या 6 जणांना चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं होतं, आता तुम्ही तुमचं सगळी नोकरी वगैरे सोडा, वृंदावनात या आणि भक्ती करा. आणि त्यांनी तसं पूर्णपणे ऐकलं, त्यांनी सेवा केली. चैतन्य महाप्रभूची त्यांनी जे काय सांगितलं ते ऐकलं. तर हा जो श्लोक आहे हा श्रीमद भागवतम मध्ये प्रल्हाद महाराजांनी आपल्याला सांगितले. मी तुम्हाला गोष्ट सांगितली प्रल्हाद महाराजाची, आठवण आहे का तुम्हाला? हो की नाही? बर, आता हा श्लोक माझ्या पाठोपाठ म्हणाल का तुम्ही? हो. मी म्हणते तसं म्हणा. श्रवणं कीर्तनं विष्णु म्हणा. श्रवणं कीर्तनं स्मरणं पादसेवनं पादसेवनं अर्चनं वन्दनं दास्यम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् आत्मनिवेदनम्. तर आपल्याला भक्ती म्हणजे याच्यापैकी कुठलंही करता येतं. आपल्याला सगळं पण करता येतं, आपल्याला एकच केलं तरीही चालतं. पण आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय? तुम्ही श्रवणम, कीर्तनम आणि स्मरणम हे तर केलंच पाहिजे. आणि जास्त करायचं असेल तर करू शकता, पण हे 3 कंपल्सरी आहे आपल्याला. श्रवणम म्हणजे आता तुम्ही काय करताय? मला कोण सांगेल? हात वर करा. आता तुम्ही काय करताय? बसा.
सांगा बरं रिया. माताजी मी सांगू. रिया श्रवणम. करेक्ट, श्रवणम करताय. आणि मग आपण सर्वांनी हरे कृष्णाचा मंत्र छान सुरात म्हटला. मग तेव्हा आपण काय केलं? क्लास सुरू व्हायच्या अगोदर कोण सांगणार आहे? कीर्तनम. करेक्ट, कीर्तनम केलं आपण. तर आपल्याला श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, जेव्हा तुम्ही जप करता तेव्हा त्याला स्मरणम म्हणतात. तर हे 3 आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की आपल्याला ते कंपल्सरी करायचं. श्रवणम, कीर्तनम आणि स्मरणम, 3 गोष्टी. कृपा वाचतेस का? माताजी मी वाचू. कृपा नाही आहे. कृपाताई आहे. मी वाचू का? तू खालचं वाचशील? हो. बरं कृपा. बरं मी वाचते श्लोक. मग सेजल तू वाचतेस ना? आणि कोणाला वाचायचे त्या सर्वांनी हात वर करा. मग मी तुम्हाला एकेकाना चान्स देते. अर्जुन उवाच एवं सतत युक्ताये भक्ता स्वाम पर्युपासते प्राप्यक्षरमव्यक्तम तेषां के योगवित्तमाः. आता वाच सेजल. अर्जुनने विचारले. अर्जुनने विचारले, जे तुमच्या भक्तीमध्ये सदैव तत्पर असतात किंवा जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची पूजा करतात त्यापैकी कोण अधिक सिद्ध पूर्ण मानले पाहिजे? म्हणजे आता अर्जुनाने विश्वरूप बघितलं आणि मला सांगा बरं त्याला विश्वरूप आवडलं का? अर्जुनला आवडलं का त्याला विश्वरूप? हो की नाही? सेजल नाही. नाही. तो घाबरला. जेव्हा आपण कोणालाही बघतो आणि घाबरतो तेव्हा तो माणूस आपल्याला आवडतो का? नाही आवडत. मग अर्जुन पण घाबरला. मग अर्जुनाला प्रश्न पडला की कृष्णाची पूजा कशी करायची? त्याच्या या विश्वरूपाची, विराट रूपाची पूजा करायची की त्याच्या श्याम सुंदर रूपाची पूजा करायची? असा प्रश्न पडला. म्हणून तो कृष्णाला विचारतोय की कुठला माणूस श्रेष्ठ आहे, जो तुझी पूजा करतोय की जो विश्वरूपाची पूजा करतोय? मग आपण बघूया. मग आता इकडे एक माणूस आहे. तो साधूला एका विचारतोय तुम्ही काय करताय? मग साधू म्हणतोय मी ध्यान करतोय. मग ध्यान कोणावर करताय? तर साधू म्हणतोय मला माहित नाही, कारण तो विश्वरूपावर ध्यान करतोय. आता विश्वरूपावर ध्यान करणं सोपं आहे की अवघड आहे मला सांगा? कोण सांगतंय? तेच हात नाही, इतरांनी पण मला सांगायला पाहिजे. अद्वैता, रिया सांग. अवघड आहे. अवघड आहे, कारण नेमकं कुठे बघायचं हे आपल्याला समजत नाही. त्याचं एकच मुख नाहीये, असंख्य मुख आहेत. मग तू इकडे बघणार, वर बघणार, तिकडे बघणार, तुला आपल्याला समजत नाही ना कुठे बघायचं. त्याच्यामुळे हा जो माणूस आहे तो काय म्हणतोय की मला माहित नाही. हा म्हणतोय की तू ध्यान कोणावर करतोयस? हा म्हणतोय मला माहित नाही, कारण अवघड आहे विश्वरूपावर ध्यान करणं. मग भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे आपण कथा ऐकायची. तुम्ही जसं भगवद्गीता ऐकताय किंवा कृष्ण कथा ऐकायची, जप करायचा आणि कृष्णाचे स्मरण करायचे.
मग आपल्याला आपण जेव्हा जप करतो आणि कृष्णाच्या जवळ जायचा प्रयत्न करतो, मग आपल्याला कृष्ण दिसतो. मग तो कसा दिसतो? ज्याप्रमाणे आपण कृष्णाचं थोडंसं कृष्णापेक्षा आपण खूप लांब आहोत. मग तेव्हा आपल्याला काय दिसतं? कृष्णाच्या बाजूचं हे तेज दिसतंय का तुम्हाला? ते तेज आपल्याला पहिल्यांदा दिसतं. त्याला म्हणतात ब्रह्म किंवा इंग्लिशमध्ये ब्रह्मन म्हणतात. आणि मग आपण आता इकडे लांब आहोत. मग जवळ गेल्यावर थोडंसं आपल्याला हे तेज पण दिसतं, पण तेजामध्ये आपल्याला सुंदर कृष्णाचं दर्शन होतं, ज्याला 4 हात आहेत. एका हातात गदा, एका हातात शंख, एका हातात सुदर्शन चक्र, एका हातात कमळ. याला कृष्णाचं चतुर्भुज रूप म्हणतात. चतुर म्हणजे 4, भुज म्हणजे हात. तर चतुर्भुज रूप आहे हे कृष्णाचं. मग हे जेव्हा आपण एकदम जवळ जातो समोरासमोर, तेव्हाच आपल्याला कृष्णाच्या श्याम सुंदर रूपाचं दर्शन होतं, ज्याच्या मुकुटामध्ये मोराचं पीस आहे, हातात बासरी आहे, 2 हात, 2 कान, 2 डोळे आहेत. त्या रूपाचं आपल्याला दर्शन होतं. ज्याप्रमाणे आता समजा जर तुम्ही ट्रेननी सर्वांनी प्रवास केलाय का? सांगा बरं मला. मग जेव्हा तुम्ही ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवर उभे असता आणि खूप लांबून ट्रेन येते, तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला काय दिसतं बरं मला सांगा? ट्रेन खूप लांब आहे. तुम्हाला ट्रेन दिसते की ट्रेनचे दिवे दिसतात मोठे? स्वरांजली सांग. अनम्यूट हो ना. स्वरांजली माहिती नाही. बरं, मग कोणाला माहितीये? रिया. माताजी तुम्ही परत एकदा प्रश्न सांगता का? आता तू ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवर उभी आहेस आणि ट्रेन लांबून येते, तर पहिल्यांदा तुला काय दिसते? ट्रेन ती पूर्ण दिसते की त्याचे फक्त दिवे दिसतात आणि लाईट दिसतो त्याचा? फक्त पहिला लाईट म्हणजे पुढचा भाग लाईट दिसते, लाईट दिसतो. किंवा तुम्ही सर्वांनी आकाशामध्ये विमान बघितलेलं आहे का? हो. मग जेव्हा ते उंच खूप लांब असतं आकाशात, तेव्हा फक्त आपल्याला दिवा दिसतो की पूर्ण विमान दिसतं? पूर्ण विमान. पूर्ण विमान. फक्त दिवा दिसतो, ते खूप लांब आहे. तेव्हा आपल्याला पूर्ण विमान दिसतं का? नाही दिसत. ज्याप्रमाणे ट्रेन खूप लांब असताना आपल्याला काय दिसतो? फक्त समोरचे लाईट जवळ येताना दिसतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाची भक्ती करतो पण खूप लांब असतो, तेव्हा आपल्याला असा प्रकाश दिसतो. मग जेव्हा ट्रेन थोडी जवळ येते, तेव्हा आपल्याला ट्रेनचा आकार, थोडासा रंग दिसतो ना? सांगा. ट्रेनचा रंग दिसतो, पण तुम्ही ओळखू शकता का की ती ट्रेन नेमकी कुठली आहे? डेक्कन क्वीन आहे की राजधानी एक्सप्रेस आहे की आणि कुठली आहे? त्याच्यावर नाव काय लिहिलंय? ट्रेनचा नंबर काय आहे? हे तुम्ही वाचू शकता का? नाही, कारण अजूनही ती लांब आहे. पण जेव्हा ट्रेन तुमच्या समोर येऊन थांबते प्लॅटफॉर्मवर, तेव्हा तुम्ही तिचा नंबर, ती कुठली ट्रेन आहे, तिचा रंग आणि किती बोगीज आहेत, ते सगळं सांगू शकता का? कारण ती तुमच्या अगदी जवळ येऊन थांबलेली आहे, तुमच्या समोर येऊन थांबली आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाच्या खूप जवळ जातो, म्हणजे आपण त्याची शुद्ध भक्त असतो, तेव्हा आपल्याला त्याचं हे श्याम सुंदर रूप दिसतं, बरं का? आता कृपा आहे का? हो माताजी. बरं, वाच.
आणि माताजी मी सेजल अर्थ वाचेन. तू खालचं वाच. ओ श्री भगवान वाच संयावेश मनो ये मा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते युक्त तमामता. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जे लोक माझ्या साकार रूपावर आपले मन केंद्रित करतात आणि नेहमी अत्यंत श्रद्धापूर्वक भक्तीने माझी उपासना करतात ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. मग कृष्ण सांगतोय, अर्जुनाचा प्रश्न काय होता की जे लोक तुझ्या विश्वरूपाची पूजा करतात ते श्रेष्ठ आहेत की जे लोक तुझ्या श्याम सुंदर रूपाची पूजा करतात, त्या दोघांपैकी उत्तम कोण आहे? मग कृष्णाने सांगितलं, जे माझ्या श्याम सुंदर रूपाची पूजा करतात. इकडे दिसतंय का एक मुलगा कृष्णाच्या श्याम सुंदर रूपाची पूजा करतोय, तो माझ्या मते सर्वोत्तम आहे. म्हणजे कृष्णाने सांगून टाकलं. आता अर्जुनाला बरं वाटलं. आता देवाचे हे जे रूप आहे, श्याम सुंदर रूप जे आहे किंवा वैयक्तिक रूप आहे, ते कसे आहे? तुम्ही इकडे बघितलं का कसा कृष्ण उभा आहे? हे श्री श्री राधा आणि गोविंद, त्याच्या हातात बासरी आहे, सुंदर मुकुट आहे, गळ्यामध्ये हार आहे. आणि हे जे रूप आहे, जिकडे तुम्हाला प्रकाश दिसतोय, हे विश्वरूपासारखं आहे. म्हणजे आपल्याला आता विश्वरूप, किती डोळे, किती मुख, केवढा मोठं आहे विश्वरूप. जर तुम्हाला कोणी सांगितलं की विश्वरूपाची पूजा करा, तर तुम्हाला करता येईल का? सांगा. स्वरांजली, विश्वरूपाची पूजा करता येईल? नाही. बरं, मला आता दुसरं कोण सांगणार आहे विश्वरूपाची पूजा का करता नाही येणार? कोण सांगेल? आणि कोणी बोला. फक्त स्वरांजलीचा हात वर आहे. सेजल, त्याला खूप तोंड आहे. ते खूप विश्व- मोठं असतं. विश्वरूपाची पूजा का करता नाही येणार? कारण की त्याला खूप तोंड आहे. हा, आता हे बघा, इकडे आपण हा मुलगा आहे, हा श्याम सुंदर रूपाची पूजा करतोय. मग त्याला माहिती आहे की त्याला मुकुट केवढा मोठा लागणार आहे, त्याला हार किती लागणार आहे. पण विश्वरूप आहे, तुम्हाला हार केवढा मोठा घ्यायचा सांगता येईल का तुम्हाला? सांगा बरं मला. नाही. हार केवढा लांब करायचा, केवढा मोठा करायचा, आपल्याला समजणारच नाही, कारण त्याचे असंख्य तोंड आहेत आणि त्या रूपाला अंत नाही, मध्य नाही. तर असं ते रूप आहे की आपल्याला त्याला फुलं सुद्धा घालायची असेल तरी आपल्याला किती फुलं लागणार हे सुद्धा समजणार नाही. मग इकडे कृष्णाने काय सांगितलंय? ज्यांचे मन हे वाचलंस का कृपा? माताजी मी वाचू का? बरं, वाच, खालचं वाच. ज्याचे मन परमात्माच्या अव्यक्त निराकार स्वरूपाशी जोडलेले आहे, त्याची प्रगती करणे फारच अवघड आहे. म्हणजे कृष्ण काय सांगतो? जे विश्वरूपाची पूजा करतात तर त्यांची प्रगती
खूप अवघड आहे. का अवघड आहे? कारण जेव्हा आपण कृष्णाचे भक्त होतो आणि त्याची पूजा करतो, त्यावेळेला कृष्ण आपलं रक्षण करतो, तो आपली काळजी करतो. पण जेव्हा आपण अशा ब्रह्म किंवा विश्वरूपाची पूजा करतो, तेव्हा कृष्ण आपलं रक्षण करत नाही. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही असा एखादा लाईट इकडे जसा दाखवलाय, तर त्याच्याबरोबर तुम्ही कुठलं नातं स्थापन करू शकता का? कुठलंही नातं स्थापन करू शकता की नाही? सांगा बरं मला. इतरांनी हात वर करा. आर्य नाही. पण कृष्णाबरोबर तुम्ही नातं स्थापन करू शकता का? हो. बरं, मग मला सांगा तुम्ही काय काय नातं त्याच्याबरोबर स्थापन करू शकाल? मित्राचं. कोण म्हणेल की तो माझ्या भावासारखा आहे, कोण म्हणेल तो माझ्या मुलासारखा आहे, कोण म्हणेल तो माझ्या वडिलांसारखा आहे. कितीतरी नाती असतात. आपल्याला जे आवडतं ते आपण नातं त्याच्याबरोबर स्थापन करू शकतो. पण अशा लाईट बरोबर कुठलंही नातं आपण स्थापन करू शकत नाही. मग आपली प्रगती खूप अवघड असते. आता तुम्ही बघितलंय का, एक मांजर आहे ना, आणि त्याचं पिल्लू आहे आणि बाजूला एक विषारी साप आहे. तर मग ते मांजर आपल्या पिल्लाला काय करतं? कोण सांगेल? डिस्कव्हरी बघता की नाही तुम्ही चॅनल? उत्तर द्या मला. काय करेल ते मांजर? एक साप जवळ आहे आणि मांजराचं पिल्लू आहे. आता ते मांजर काय करेल आपल्या पिल्लाला? ते मांजर आपल्या पिल्लाला वाचवेल. कसं वाचवेल? बरं, ते काय करेल? आपल्या दातांमध्ये पिल्लाला धरेल. बघितलंय का तुम्ही? लहान पिल्लाला मांजर कसं आपल्या जबड्यामध्ये अलगदपणे धरतं आणि सुरक्षित ठिकाणी जाऊन ठेवतं. तर त्याचप्रमाणे कृष्णही आपल्याला तसंच करतो, आपलं रक्षण करतो तो भक्ताचं. आणि एखादं माकड असेल, तुम्ही बघितलंय का माकडाचं पिल्लू आपल्या आईला कसं घट्ट पकडतं पोटाला? बघितलंय? आणि मग ते उडी मारतं एका झाडावरून दुसऱ्या झाडावर. आणि माकडाच्या पिल्लानी जर हात सोडले तर ती आई काही करत नाही. मग ते माकडाचं पिल्लू खाली दरीत पडतं आणि मरतं. त्याचप्रमाणे आपल्याला पण कृष्ण कसा असतो? तो भक्ताचं रक्षण करतो. म्हणजे मांजरासारखं, मांजर कसं आपल्या पिल्लाचं रक्षण करतं, तसंच कृष्ण आपलं रक्षण करतो. पण इकडे हे तुम्हाला जे दिसतंय ना, ब्रह्म किंवा हा जो प्रकाश दिसतोय, याच्यावर किंवा विश्वरूपावर ध्यान केल्यावर आपणच एकटे असतो. त्याच्यामुळे आपली प्रगती खूप अवघड असते आणि खूप वेळ लागतो. आता जर आपल्याला कोणी हट्ट केला आणि म्हटलं नाही, मी विश्वरूपावर किंवा या प्रकाशावर ध्यान करणार, मग त्या माणसाला काय करावं लागतं? एकटं कुठेतरी जाऊन बसावं लागतं. कारण घरी बसलं तर खूप गडबड गोंधळ असतो आणि त्याला बरोबर कॉन्सन्ट्रेशन नाही लागत. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही अभ्यासाला बसला आणि कोणी जोराने टीव्ही लावलाय, मोठा सिनेमा चाललाय, मोठं गाणं चाललेलं आहे, लावलेलं, तर तुमचा अभ्यास होतो का? नाही होत.
नाही होत. त्याचप्रमाणे ध्यान करायला खूप शांतता लागते. म्हणून हा साधू काय म्हणतोय, मी पर्वतावर जाईन. मग हा पर्वतावर जातो, पण पर्वतावर काय असतं, खूप थंड असतं. मग थंडी जेव्हा वाजायला लागते, परत त्याचं ध्यान नाही लागत, कारण त्याला खूप थंडी वाजते. मग तो काय विचार करतो, ठीक आहे मग मी वाळवंटात जाईन. मग तो वाळवंटात जातो. मग इकडे सुद्धा तो ध्यान करू शकत नाही, कारण खूप गरम आहे, त्याला एकसारखी तहान लागते आणि खूप घाम येतो. हा, मग तो काय विचार करतो, ठीक आहे मी जंगलात जाईन आणि ध्यान करीन. मग तो जंगलात जातो आणि ध्यान करायला लागतो. तितक्यात त्याला वाघाची मोठी डरकाळी ऐकू येते. मग काय होतं, तो खूप घाबरतो आणि विचार करतो, आता मला वाघाने खाल्लं तर काय होईल. म्हणून असं केल्यामुळे त्याला कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही, त्याला ध्यान करता येत नाही, कारण तो काय विचार करत असतो, वाघ आला तर काय होईल. पर्वतावर थंडी असते, कुडकुड कुडकुड थंडी असते. आता पण इकडे दिल्लीमध्ये केवढी थंडी आहे माहितीये का तुम्हाला. मी 2 स्वेटर घातलेले आहेत आणि हे पण घेतलेलं आहे. तर तिकडे पर्वतावर गेल्यावर खूप थंडी असते आणि वाळवंटात खूप गरम असतं, म्हणून ध्यान करता येत नाही. तर असा हा मार्ग खूप अवघड आहे. पण भक्तीचा मार्ग कसा आहे, खूप सोपा आहे. आणि कली युगामध्ये, आपण कुठल्या युगामध्ये आहोत सांगा, कलियुग. हा, म्हणजे आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला जर विचारलं तुम्ही कुठल्या सेंचुरी मध्ये आहात, मग तुम्ही काय सांगाल, कुठल्या सेंचुरी मध्ये आहात. 19, 20, 20. करेक्ट, 2022 ना, 20th सेंचुरी. तर 20th सेंचुरी मध्ये आहात. त्याचप्रमाणे जर कोणी विचारलं तुम्ही कुठल्या युगामध्ये आहात, तर आपण सांगायचं मी कलियुगामध्ये आहे. आणि कलियुगामध्ये माणूस काय करू शकतो, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा मंत्र म्हणू शकतो. मग प्रभुपादांनी सांगितलंय, जर तुम्हाला फक्त जप करायचा कंटाळा आला, तुम्ही गाणं पण म्हणू शकता. हरे कृष्णाचं तबला घेता येतो, पेटी घेता येते आणि सुंदर संकीर्तन करता येतं. बघितलं का, इकडे आई बाबा आणि मुलगा कीर्तन करताय आनंदाने. कृपा वाचतेस का, आणि हे कोणाला वाचायचंय खालचं, मी वाचू का? हा वाच. माताजी मी वाचू का? नाही, कोण आहे, वैगा. ठीक आहे, कृपा वाच, हो माताजी. नंतर सांगणार आहे. मय्ये मन दासव्य मयि बुद्धि निवेशः निवसिष्यसि मय्ये अत उद्धर्न संचय. हरे कृष्ण. वाच आता वैगा. माझ्यावर तुझे मन स्थिर कर आणि तुझी बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. त्याच्या खालचं एक कोट आहे, मग त्याच्या खालचं मला वाचायला येणार नाही. बरं, अशा प्रकारे तू कायमचा माझ्यामध्ये राहशील. तर इकडे काय सांगितलंय कृष्णाने, की तुझं मन आणि तुझी बुद्धी तू स्थिर कर आणि ती बुद्धी तू माझ्या ठाई ठेव. म्हणजे तुझं मन मला दे, तुझी बुद्धी मला दे. इकडे बघितलं का, हे सगळे कृष्णाचे मित्र आहेत. हे रोज कृष्णासाठी काही ना काहीतरी खायला घेऊन यायचे. रोज सकाळी कृष्णाबरोबर जायचे, वृंदावनात जायचे. मग त्या गायींना चरायला सोडायचे, मग ते कृष्णाबरोबर खेळायचे.
आणि कृष्णाला काय आवडतं ते सगळं करायचे. आणि जेव्हा ते खेळायला जायचे तेव्हा राक्षस यायचे, मोठे मोठे राक्षस कृष्णाला मारायला यायचे. आणि कधी कधी या मुलांना सुद्धा ते हे करायचे, मारायला यायचे. पण मग ते काय सगळे मित्र काय करायचे, जोरात ओरडायचे, कृष्णा कृष्णा कृष्णा. असं झालं की मग ते सगळे जण काय करायचे, हाक मारल्यानंतर कृष्णाला त्यांची हाक ऐकू आली की कृष्ण पळत जायचा आणि त्यांना संकटातून वाचवायचा. म्हणजे ही मुलं काय करायची, सगळी ही सगळे जण कृष्णाला जसं हवंय तसेच ते खेळ खेळायचे, ते त्याच्यावर प्रेम करायचे. मग कृष्ण तेच म्हणतोय, तुम्ही सगळे जण माझ्यावर प्रेम करा, मी सांगतो तसं करा. पण एकाही मित्राने कधी कृष्णाला म्हटलं नाही, कृष्णा तुझ्यावर ना खूप संकट येतात, खूप राक्षस तुला मारायला येतात, आम्ही तुझ्या बरोबर येणार नाही, असं एकाही मित्राने म्हटलं नाही. का? कारण त्याला माहिती होतं की कुठलाही राक्षस आला तर कृष्ण त्याला मारूनच टाकणार. आणि मला पण राक्षस जर मारायला आला तर कृष्ण त्याला मारून टाकणार. मी काय करायचं, फक्त कृष्ण कृष्ण ओरडायचं. आता इकडे तुम्हाला दिसतंय का, कृष्ण आहे आणि इकडे अर्जुन आलेला आहे. हा अर्जुन आहे आणि हा दुर्योधन आहे. तर युद्धाच्या वेळेला ते दोघही कृष्णाला युद्धाच्या अगोदर भेटायला गेले आणि कृष्णाने सांगितलं की बाबा तुम्ही दोघही आलेला आहे, पण दोघांपैकी मी एकाच्याच बाजूनी येईन आणि दुसऱ्याला मग माझी सेना मिळेल, नारायण सेना. आणि मी युद्धामध्ये भाग घेणार नाही, मी अस्त्र किंवा शस्त्र हातात उचलणार नाही, मी युद्धामध्ये भाग घेणार नाही. मग अर्जुन म्हणतो की भगवंत आम्हाला तुम्ही हवे आहात आणि आपली सेना नकोय. आणि दुर्योधनला काय वाटतं, हा अर्जुन काय मूर्ख माणूस आहे, मला तर कृष्ण नकोच आहे. का? कारण तो लढाई करणार नाही, तो शस्त्र उचलणार नाही, अस्त्र उचलणार नाही, तलवार उचलणार नाही, धनुष्यबाण उचलणार नाही. मग अशा माणसाचा काय उपयोग आहे, तर मला सेनाच हवी आहे तुझी. म्हणजे दुर्योधन कसा होता, त्याला कृष्ण नको होता. आणि तुम्हाला माहिती आहे ना, ज्यांच्या बरोबर कृष्ण असतो, मग कृष्णाने लढाई जरी केली नाही, नुसता जरी कृष्ण त्यांच्या बरोबर असला तरी त्या माणसाचा विजय होतो. हरे कृष्ण. वाच कृपा. हो माताजी. अथ चिंत समाधातु न शोक्नोसि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततो मामिच्छान्तुं धनंजय. हरे कृष्ण माताजी. आता कोण वाचतंय पुढचं? स्वरांजलीनी वाचले आणि कोणाला वाचायचंय? कोण? हा वाच. माताजी मी वाचू? माताजी माताजी मी वाचू? आता पहिल्यांदा मी कोणाला सांगितलं? सेजल बोदडे. सेजलला सांगितलं. बरं वाच. हे अर्जुन, हे धनंजय, आपण स्थिर मनाने माझ्यावर आपले मन केंद्रित करू शकत नसल्यास भक्ती योगाचे नियम पाळा. अशा प्रकारे तू मला मिळवण्याची इच्छा निर्माण कर. आता काही जण म्हणतात, कृष्णा आम्हाला काय तुझा ना, तुझे हे जे मित्र आहे यांच्यासारखा सारखा तुझ्याबद्दल विचार करता येत नाही. एकसारखा काय आम्ही तुझ्या बरोबर राहू शकत नाही. आम्हाला इतर पण कामं असतात, मग ती आम्हाला खूप काम असतं, शाळेमध्ये होमवर्क देतात, अभ्यास असतो, मग तुझा सारखा विचार करू शकत नाही. मग कृष्ण काय म्हणतो त्यांना, बरं मग तुम्ही रोज माझा जप करा,
मंदिरामध्ये जा, रोज प्रसादच खा. मग आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलंय रोज आपण किती माळा जप करायचा? 16 माळा. पण चालू कसा करायचा? एका माळेपासून चालू करायचा. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे जप करायचा. आणि काय खायचं मला सांगा? कृष्णाला जे आवडतं ते. कृष्णाला दाखवलेलंच अन्न खायचं, म्हणजे प्रसादच खायचा, दुसरं काही खायचं नाही. मग आपल्याला इकडे सांगितलंय कृष्णाने, ठीक आहे तुम्हाला माझ्याबद्दल सारखा विचार करायला येत नसेल, जसे हे माझे मित्र आहेत वृंदावनातले, हे काय करायचे? सतत सतत विचार करायचे. ते सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा धावत जायचे आणि कृष्ण उठला की नाही बघायचे. कृष्ण झोपला असेल तर म्हणजे कृष्ण लवकर उठ रे, आपल्याला जायचं आहे ना वृंदावनात, किती उशीर होईल. आणि मग ते सगळे तयार व्हायचे. तयार होताना ते त्यांच्या आईला म्हणायचे, आई तू आज मला टिफिन मध्ये काय देणार आहेस? मग त्यांची आई म्हणायची, मी हे देणार आहे. नाही नाही मला ते नको देऊस, कृष्णाला काय आवडतं ना तेच माझ्या डब्यामध्ये तू घाल. मग ते तिकडे जायचे, कृष्णाबरोबर खेळायचे आणि एक मोठा गोल करून बसायचे आणि प्रत्येक जण आपला डबा उघडायचे आणि पहिला घास कृष्णाला द्यायचे. कृष्णा तू पहिल्यांदा घे, तू घेतल्यानंतरच मी जेवणार, आणि असं म्हणायचे. आणि खूप खूप प्रेम करायचे. मग घरी यायचे संध्याकाळी, मग त्यांची आई त्यांना आंघोळ घालायची, स्वच्छ कपडे घालायची. मग घरी आल्यापासून ते आईला सांगायचे, कृष्णाने आज काय केलं, कृष्णाने किती मजा केली, आणि त्यांनी कसे पक्ष्यांचे आवाज काढले, आणि मग सगळे पक्षी कसे जवळ आले. एक सारखं ते झोपेपर्यंत कृष्णाबद्दलच बोलायचे. म्हणजे याला काय म्हणतात? या सगळ्या मुलांनी त्यांचं मन कृष्णाला दिलं होतं. पण ज्यांना असं शक्य नाही त्यांना कृष्णाने काय सांगितलंय? तुम्ही माझी पूजा करा, तुम्ही संकीर्तन करा, जप करा, आणि तुम्ही फक्त प्रसादाचंच अन्न खा, इतर दुसरं काहीही खाऊ नका. आता बघूया पुढे, ज्यांना हे पण करता येत नाही त्यांना कृष्णाने काय सांगितलंय? हरे कृष्ण, कृपा म्हण, वाच. हो माताजी. अभ्यासे पर समर्थोसी मते कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्व सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण. माताजी मी वाचू का अर्थ? कोण आहे? नाव सांग. शार्वी. हा माताजी मी वाचू का? वाच. शर्वी. हो. वाच. आपण भक्ती योगाच्या नियमांचे पालन देखील करू शकत नसल्यास माझ्यासाठी काय करण्याचा प्रयत्न करा. बस बस इतकंच कारण वाच. माझ्यासाठी काय केल्याने. हा बस. कृष्णाने काय सांगितलंय की तुम्हाला काही काही जण म्हणतात, कृष्ण आम्हाला जप करायला येत नाही, किती वेळ लागतो जप करायला. मग कृष्ण म्हणतो बरं, मग तुम्ही काय करा, तुम्ही जे काय कर्म करताय, जे काय कार्य करताय ते माझ्यासाठी करा, तुमच्या स्वतःसाठी करू नका, कृष्णासाठी काम करा. म्हणजे तुम्ही जे काय काम करता ते माझ्यासाठी करा. म्हणजे आता तुम्ही सर्वजण तुमचं काम काय आहे? अभ्यास करायचं आहे की नाही? हो. मग तुम्ही अभ्यास कोणासाठी करायचा सांगा बरं? कृष्णासाठी. कृष्णासाठी. मग तो कसा करायचा? तुम्हाला उदाहरण देते. शील प्रभुपाद पण तुमच्यासारखे जेव्हा लहान होते तेव्हा ते सुद्धा खूप चांगला अभ्यास करायचे. मग तुम्ही सुद्धा सर्वजणांनी खूप चांगला अभ्यास करणार आहात ना? मग अभ्यास शील प्रभुपादांनी अभ्यास चांगला केला. मग अभ्यास चांगला केल्यामुळे काय झालं? त्यांना सगळं संस्कृतातले जे ग्रंथ होते ते
सगळं त्याचं ट्रान्सलेशन करू शकले, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये ते पूर्ण ट्रान्सलेट करू शकले. मग लहान असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना मृदुंगाच्या क्लासला घातलं होतं. मृदुंग माहितीये ना, ढोल असतो तबल्यासारखा असा लांबट असतो आणि तो वाजवायचा असतो. तर त्याच्या क्लासला घातलं. मग ते रोज क्लासला जात होते आणि खूप छान मृदुंग शिकले. मग त्यांनी या सर्वाचा वापर कशाला केला? संकीर्तनासाठी केला. मग तुम्ही सुद्धा जर एखादं वाद्य शिकला, गाणं शिकला, मग तुम्हाला कृष्णासाठी मंदिरामध्ये ते गाणं गाता येईल. बरोबर की नाही? अभ्यास चांगला केला तर पुढे मोठे झाल्यावर तुम्हाला सुद्धा तुमच्या अभ्यासाचा उपयोग कशासाठी करता येईल? कृष्णाचं काम करण्यासाठी करता येईल. आता काही काही जण अशी असतात बर का, ते काय म्हणतात, माझ्या शेजाऱ्याकडे ना किंवा माझ्या मित्राकडे मोठा आयफोन आहे, मला पण तसाच पाहिजे आणि त्याच्याही पेक्षा मोठा टीव्ही पाहिजे, त्याच्याकडे गाडी आहे ना त्याच्याही पेक्षा मोठी गाडी पाहिजे. पण भक्त काय असतो, तो म्हणतो नाही, माझ्याकडे जे पैसे आहेत त्याची मी भगवद्गीता घेईन, मी माझ्यासाठी घेईन, माझ्या मित्रांसाठी घेईन, भगवद्गीतेचा प्रसार करीन. हरे कृष्ण. आता हे कोण वाचते मराठीतलं? मी वाचू माताजी घ्या. वृषाली. वाचू माताजी सेजल. नाही, आता वृषाली माताजी मी रिया. वाच. जो मित्र आणि शत्रू यांच्यामध्ये समान असतो, जो मनापमान, थंड आणि उष्णता, आनंद आणि दुःख, स्तुती, निंदा यामध्ये समभाव राखतो, जो नेहमी भ्रष्ट संघटनांपासून मुक्त असतो, जो नेहमीच शांत व मिळेल त्यात संतुष्ट असतो, ज्याला घरादाराबद्दल काळजी वाटत नाही, जो ज्ञानात स्थित आहे आणि जो भक्तीमध्ये व्यस्त आहे, असा माणूस मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण. व्हेरी गुड. सगळेजण तुम्ही छान वाचताय. तर आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय, आता भक्त तर त्याचे खूप आहेत, मग त्याला कुठला भक्त आवडतो? आता तुम्हाला पण मित्र मैत्रिणी खूप आहेत ना, मला सांगा. हो. पण एवढ्या सगळ्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये तुम्हाला एकच कोणीतरी आवडतं ना? हो. हा, एक किंवा दोन. मग ती लोक तुम्हाला का आवडतात? कारण ती खूप चांगली असतात, मनानी चांगली असतात, मदत करतात, आपल्याला हसवतात पण खूप. तर आपल्याला अशी जे मित्र असतात ते खूप आवडतात. तुम्हाला असा मित्र किंवा मैत्रीण आवडेल का की जे तुमच्याशी रोज भांडताय आणि रोज तुम्हाला रडवताय? नाही ना. कृष्णाला सुद्धा चॉईस आहे, त्याला कुठले भक्त आवडतात? त्यांनी सांगितलंय, जो मित्र आणि शत्रू यांच्यामध्ये समान आहे. आता एक सुंदर गोष्ट सांगते बरं का, ऐका. एक राजा असतो, त्याचं नाव असतं अंबरीश. तो खूप मोठा राजा असतो, पण कृष्णाचा खूप मोठा भक्त असतो. तो रोज कृष्णाचे प्रार्थना करतो, जप करतो, कीर्तन करतो, कृष्णाची पूजा करतो, आरती करतो आणि तो दर महिन्याला 2दा एकादशीचं व्रत पण करायचा. एकादशीचं व्रत जेव्हा तो करायचा तेव्हा उपवास करायचा, काही खायचा नाही, पाणी सुद्धा प्यायचा नाही. एक दिवस त्याचा एकादशीचा उपास झाला आणि दुसऱ्या दिवशी तो उपास सोडणार, तो पाणी पिणार होता. तितक्यात त्याला दुर्वासा मुनी दिसले. इकडे तुम्हाला दिसतायत का हे दुर्वासा मुनी? ते त्याच्या राजमहालात आले. त्यांना बघून या अंबरीश राजाने त्यांचं स्वागत केलं, त्यांना सांगितलं बसा. त्यांची पादसेवा केली, म्हणजे त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुतले,
पुसले, त्यांना हार घातला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्याच राजमहालात जेवण करा. तर ते म्हणाले ठीक आहे, पण मी जरा नदीवर स्नान करून येतो. म्हणून ते नदीवर अंघोळ करायला गेले. तितक्यात काय झालं, खूप वेळ झाला आणि ते आले नाही आणि इकडे याला उपास सोडायचा होता आणि तो मुहूर्त निघून जात होता. म्हणून त्याच्या पुरोहितांनी अंबरीश राजाला सांगितलं, राजा तुमचा उपास तुम्हाला सोडायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला एकादशी व्रताचं फळ मिळणार नाही. मग राजा म्हणाला, पण मी कसं काय जेव? जे अतिथी आहेत, पूर्वी काय असायचं माहितीये का, की जेव्हा लोकांना आपण घरी जेवायला बोलवतो तेव्हा त्यांनी जेवल्याशिवाय घरची माणसं जेवत नसे. तर हा कोण होता? अंबरीश राजाच्या महालातला अतिथी होता. अतिथी म्हणजे गेस्ट. मग त्यांनी जेवण केल्याशिवाय राजा कसा जेवणार? म्हणून राजाने सांगितलं, नाही बाबा मी जेवणार नाही. मग तो पुरोहित म्हणाला, मग तुमची एकादशी फुकट जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशी पाणी सुद्धा घेतलं नाही, तर आता पाणी घ्या आणि उपास सोडा. मग राजाला वाटलं ठीक आहे. मग त्यांनी पाणी घेतलं, असं जवळ केलं पिण्यासाठी, तितक्यात दुर्वासा मुनी आले आणि बघितलं की मी अतिथी आहे, मी गेस्ट आहे आणि तरी हा पाणी पितोय पहिल्यांदा. म्हणून ते खूप चिडले आणि ते म्हणाले, तू माझा अपमान केलेला आहेस. मी तुझ्या महालामध्ये एक अतिथी आहे, एक गेस्ट आहे, तरी तू माझ्या अगोदर पाणी पितोयस आणि जेवतोयस, तर मी आता तुला शाप देतो. असं म्हटलं. त्यांच्या जटेतला एक केस काढला आणि जमिनीवर जोरात उपटून जमिनीवर जोरात टाकला आणि त्याच्यातून एक मोठा राक्षस तयार झाला. आणि दुर्वासा मुनींनी राक्षसाला सांगितलं की अंबरीश राजाला मार. मग तितक्यात काय झालं, अंबरीश राजा कसा होता? कृष्णाचा भक्त होता. मग त्यांनी काय चालू केलं? जप चालू केला. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग तो राक्षस मारायला निघणार, तितक्यात कृष्णाने काय केलं? त्याचं सुदर्शन चक्र सोडलं आणि ते सुदर्शन चक्र आलं आणि त्या राक्षसाला मारून टाकलं. त्याचा शिरच्छेद झाला बरं का. म्हणजे त्याचं शिर आहे ते सुदर्शन चक्राने कापून टाकलं त्याचं डोकं. आणि मग ते सुदर्शन चक्र त्या दुर्वासा मुनीच्या पाठी लागलं. कारण दुर्वासा मुनीने सांगितलं होतं ना त्या राक्षसाला की अंबरीश राजाला मार. मग दुर्वासा पळत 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 होते, त्याच्या पाठीमागे सुदर्शन चक्र जोरात फिरत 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 जात होतं. असं करत करत ते दुर्वासा मुनी ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले, ब्रह्मदेवा मला माफ कर रे, मला काहीतरी कर आणि या सुदर्शन चक्राला सांग, मला मारू नकोस म्हणून. मग ब्रह्मदेव म्हणाला, पण ते माझं अस्त्र नाही आणि मी सोडलं नाही, मी काही करू शकणार नाही. मग पळत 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 दुर्वासा मुनी कैलासावर शंकराकडे गेले आणि शंकराला नमस्कार केला. शंकरा मला वाचव रे, हे बघ हे सुदर्शन चक्र काय स्पीडने येत आहे आणि मला मारून टाकेल. मग शंकर म्हणाला, पण हे चक्र मी सोडलं नाही, त्याच्यामुळे मी तुला वाचवू शकत नाही, तुला कृष्णाकडेच गेला पाहिजे. मग पळत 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 दुर्वासा मुनी कृष्णाकडे जातात, त्याचे पाय धरतात. तुझं चक्र तू परत घे आणि तुझ्या चक्राला तूच थांबव. कृष्ण म्हणाला, मी थांबवू शकत नाही. एकदा सुदर्शन चक्र माझ्या हातातून गेलं की त्याचं काम केल्याशिवाय ते परत येत नाही. आता त्याचं काम आहे तुला मारायचं, ते काय परत नाही येणार आता तुला मारल्याशिवाय. मग काय मी करू? मला खरंच माफ करा कृष्णा, माफ करा. मग कृष्ण म्हणाला, बरं तू आता अंबरीश महाराजांकडे जा, त्याची माफी माग.
त्यांनी माफी मागितली आणि त्यांनी जर सुदर्शन चक्राला सांगितलं तू दुर्वासा मुनीला मारू नको, तरच ते ऐकेल सुदर्शन चक्र. मग दुर्वासा मुनी पळत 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 परत अंबरीश महाराजांच्या महालात येतात, त्यांना नमस्कार करतात, त्यांचे पाय धरतात, मला माफ करा म्हणतात. मग अंबरीश महाराज म्हणतात तुम्हाला मी माफ केलं, आणि सुदर्शन चक्राला सांगतात यांना मारू नकोस, तू जेथून आलास ना सुदर्शन चक्रा तेथेच परत जा. मग ते सुदर्शन चक्र परत जातं आणि दुर्वासा मुनीचा जीव वाचतो अंबरीश महाराजांनी. मग इकडे कृष्णाने सांगितलं त्याला असे भक्त आवडतात कसे, जो मित्र आणि शत्रू यांच्यामध्ये समान असतो. तो असं नाही म्हणत की हा माझा शत्रू आहे, हा मला मारायला आला. तो शत्रूला पण मित्रासारखाच वागवतो आणि माफ करतो. हरे कृष्ण. कृपा. हो माताजी. माताजी मी खालचं वाचेन. ये तू धर्मामृतमिंद यथोक्त पर्युपासते श्रद्धा दान मत परमा भक्तास्ते त्रिमे प्रिया. हरे कृष्ण माताजी. तर कोण वाचते खालचं? मी वाचते माताजी. आणि कोणाला वाचायचं आहे का? मी वाचू माताजी. मी वाचू माताजी. मी वाचू माताजी. मला सगळ्यांची नावं घेऊन सांगा. ही कोण सेजल आहे? गोदडे वाचू. स्वराली की कोण? कोणी कोणी हात वर केले? मला एक सेजलचाच हात वर दिसतोय. हा शर्वी वाच. हा साधवी वाच. पुढचं वाच. जे या अविनाशी भक्ती मार्गाची अनुसरण करतात आणि मला परम लक्ष्य मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात. ते मला अत्याधिक प्रिय आहे. म्हणजे कृष्ण काय सांगतोय, जे माझी भक्ती करतात ते मला खूप खूप प्रिय आहेत. जे भक्ती करतात. बरं, हे आपल्याला सांगितले कृष्णाने. तर आता हा आपला अध्याय आता झालेला आहे. म्हणजे हे सगळे बघितले, हे सगळे कृष्णाचे भक्त आहेत. इकडे कोण दिसतंय तुम्हाला? हे कोण आहेत? राम भगवान हनुमान. करेक्ट. आणि इकडे कोण आहे? नरसिंह महाराज आणि प्रल्हाद. महाराज. समजलं? आणि हा कृष्ण आहे आणि कृष्णाचा मित्र आहे. त्या मित्राचा आपल्याला चेहरा दिसत नाहीये म्हणून सांगायला अवघड आहे कोण मित्र आहे तो. माताजी मी 12व्या अध्यायामधला 8वा श्लोक म्हणू. हा थांब जरा आपलं होऊ दे. मग आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय, सर्वांनी हरे कृष्ण मंत्र म्हणा आणि आनंदी राहा. हा, तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? नाही. बरं, मग आता कोणाला श्लोक म्हणायचा आहे 8वा? मला. म्हण. मय्येव मन आदत्स्व मयि बुद्धी निवसिष्यस्वी मय्येव अत ऊर्ध्व न संशया. व्हेरी गुड. चला आता मी एंड करू का? शेवटचा श्लोक म्हणते. तुम्हाला आवडला का क्लास? हो माताजी. गोष्ट आवडली अंबरीश महाराजांची? हो माताजी. हो माताजी. माताजी मी श्लोक. कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च
पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. सर्वांनी हरे कृष्ण म्हणा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम राम हरे राम हरे. हरे हरे. हरे माताजी कृष्ण मी हरी पहिला बोल. अध्याय मधला पहिला श्लोक म्हणू का? माताजी माताजी मी पहिला अध्याय मधला पहिला श्लोक म्हणू का? म्हण. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामगा पांडवाचे किम कुर्त संजय. व्हेरी गुड. चालेल. हा माताजी मी 6व्या अध्यायातला पहिला श्लोक म्हणू. म्हण. 5व्या अध्यायातला. अर्जुन वाच संन्यास कर्मणां कृष्ण पुनर्योर्गं च शंसासि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे वा कृष्ण. वा वा. हरे कृष्ण. बरं आता मी एंड करते मीटिंग. उद्या आपण भेटूया. हो. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे बोल. हरी बोल. हरे बोल. हरी बोल. हरे कृष्ण हरे बोल. हरे कृष्ण हरी हरे बोल. बोल माताजी.